साबुदाणे मस्त फुगले आहेत बघा. मी पाण्यात ठेवले होते, स्वच्छ धुवून रात्री मी पाण्यात ठेवले होते. आता हे मस्त शिजले आहेत, म्हणजे भिजले आहेत एकदम मस्त. हे बघा. आता ह्याच्यासाठी मी हे 2 बटाटे घेतले आहे. ही कच्ची बटाटे आहे. ह्याची साल काढून आता किसून घ्यायची आहे. साल काढून ठेवली आहे आणि किसून घ्यायची आहे, शिजवायची आहे. ही आहे ना, ही 3 बटाटे घेतले आहे, ही शिजवून घेतली आहे. ह्याला आपल्याला किसणीने आहे ना किसायची आहे. ही बघा अशी शिजवून घेतलेली आहे. त्याच्यासाठी अर्धा चमचा मिरची पेस्ट घेतली आहे. ही खाली हिरव्या मिरचीची पेस्ट आहे, अर्धा चमचा आहे. आणि हे उपासाचं मीठ आहे, म्हणजे संदैव नमक बोलतात ना, ते उपासाचं आहे. कारण हे उपासासाठी आपल्याला सांडगे बनवायचे आहेत. आता मी पहिलं काय करते, हे बटाटे आहे ना किसून शिजवून घेते, तुम्हाला दाखवते. पाणी उकळायला ठेवलंय आणि 2 कच्ची बटाटे घेतली होती ना साल काढून, ती आता मी किसून घेतली आहे. हे आता आपल्याला किस आहे ना याच्या पाण्यामध्ये शिजवायचं आहे. पाण्याला उकळी आली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना हा बटाट्याचा किस टाकते. आता याला चांगली उकळी यायला देते. चांगली उकळी आली आहे आणि बटाटा पण चांगला शिजायला आलाय. कलर चेंज झालाय, थोडा शिजायला पाहिजे. बटाटे तर शिजले आहेत. गॅस बंद करते आणि हे ना चालणीमध्ये ओतून घेते. हे बटाटे शिजलेले बघा चालणीमध्ये काढले आहेत. आता मी काय करते, हे साबुदाणे आहेत ना परातीत काढून घेते. आता हे बटाटे सोलून घेते आणि आपल्याला हे साबुदाण्यामध्ये किसायचे आहेत. आता मी बटाटे शिजवलेले आहेत ना ते किसून घेते. आता बटाटे पण किसून घेतले आहे. 3 बटाटे किसली. आता ह्याच्यामध्ये हे मिरचीची पेस्ट टाकते. हे उपवासाचं नसतं ना तर आपण त्याच्यामध्ये जिरं वगैरे सगळं टाकलं असतं, मिरची मसाला. हे उपवासाचं मीठ आहे. मीठ पण उपवासाचं असलं तर चवीपुरतं टाकायचं. आता हे आहे ना सर्व असं कुस्करून घ्यायचं कालवून आणि त्याच्यामध्ये ते बटाटे घ्यायची. हे बटाट्यामध्ये मिक्स केलंय. आता याच्यामध्ये आहे ना हे शिजवलेलं बटाटा टाकते. आणि उपवासासाठी आपल्याला करायचं आहे ना, त्याच्यामध्ये उपवासाला कोथिंबीर चालते, म्हणून मी तुम्हाला आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकून दाखवते. ही कोथिंबीर कापलेली आहे. ही आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकायची त्याच्यामध्ये, म्हणजे दिसायला पण छान दिसतील सांडगे आपले उपवासाचे. एकदम मस्त छान आता गोळा झालाय. आता आपल्याला याचे छोटे छोटे ताटामध्ये सांडगे पाडायचे. आता हे ताट घेतलंय मोठं आणि असा पाण्याचा हात घ्यायचा, पाण्यात हात भिजवून घ्यायचा आणि याचे आपल्याला छोटे छोटे सांडगे बनवायचे आहेत. छोटे छोटे बनवले ना मग लवकर सुकतात. उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे सांडगे पाडून झाले. आता हे 2-3 दिवस उन्हामध्ये सुकवायचे आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी सुकल्यानंतर दाखवते.